रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। आपल्यासोबत मनसेचे काही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत। आपण त्यांच्याकडे जाऊन थेट त्यांच्याकडनं या जागर यात्रेविषयी माहिती सांगणार आहेत। काका स्वागत आहे। काय आपलं नाव, आपण काय सांगणार या कोकण जागर यात्रेविषयी? नमस्कार, मी अनिश कदम, अणुशक्ती विधानसभा उपविभाग सचिव। मी आज कोलाड या ठिकाणी सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांची संध्याकाळी सभा होते। हे कोकणातला महत्त्वाचा विषय म्हणजे गेली 17 वर्ष रस्त्यामध्ये पडलेले खड्डे, का खड्ड्यातला रस्ता हा सामान्य माणसाला समजत नाही आणि त्यांना कोण मार्गदर्शन करत नाही, म्हणून प्रशासनाला जाग यावी म्हणून सन्मान्य राजसाहेब ठाकरे आज इथे या ठिकाणी येत आहेत। कशा पद्धतीने तयारी आहे, कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी राजसाहेब ठाकरे यांचं स्वागत करणार आहात आणि राजसाहेब ठाकरे तुम्हाला मार्गदर्शन सुद्धा या ठिकाणी करणार, काय तुमच्याकडनं आशा आहेत, अपेक्षा आहेत? राजसाहेब ठाकरे आपण मनसेचे अध्यक्ष आहेत। हा मुंबई गोवा हवेसाठी त्यांनी कंबर कसलेली आहे, आपण त्या ठिकाणी पाहू शकता। काय वाटते तुम्हाला एकंदरीत संपूर्ण या यात्रेविषयी? नक्कीच आज सन्माननीय अमितसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली फलसपेपासून राजापूरपर्यंत प्रत्येक ठिकाणी पदयात्रा काढून या सरकारला जाग यावी यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत। सचिव अमोल जिनकर साहेब आहेत, आपण त्यांच्याकडनं थेट जाणून घेऊ की जागर यात्रा जी आहे, जी कोकणामध्ये पूर्ण कोकणामध्ये जी आता राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे, आता काय विषय संपूर्ण काय यात्रा कुठपर्यंत आलेली आहे, अशा पद्धतीने पुढची प्रोसेस असणार आहे? आमचे मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने कोकणातील नागरिकांसाठी ही कोकण यात्रा नावाने आम्ही चालू केली, पदयात्रा चालू केली। त्यात आमचे आदरणीय सन्मान्य नेते श्री अमित ठाकरे व इतर पक्ष नेते तसेच एकमेव आमदार राजूदादा पाटील स्वतः ही पदयात्रा चालत जेणेकरून सहभागी करून तो त्यांना दिसेल ह्या आशेने आम्ही सगळ्यांनी यात्रा पांजापासून कोलाड, पळसपासून कोलाड ह्या यात्रेचं पदयात्रेचं सांगता आपल्या रोहा तालुक्यातील कोलाड नाक्यावरती आदरणीय राजसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे। तर ह्या यात्रेचं स्वरूप आहे, आमची लोक आता रातवड लावून आणि बरी खांब लावून नियोजन सगळं केलेलं आहे, कारण की प्रशासनावर प्रकारचं त्यावर यंत्रणा होऊ नये या सगळं आदरणीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे। तर ह्यात फक्त एवढंच आहे, त्यांना आव्हान आहे, आम्ही पक्ष म्हणून करत असलो एक माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून या पदयात्रेत मिळून राजसाहेबांना कुठंतरी एक पाठिंबा, मानसिक पाठिंबा करून महाराष्ट्र कुठेतरी चांगल्या ठिकाणावर नेऊन ठेवण्यासाठी हा प्रयत्न असेल। त्याला निमित्त मात्र फक्त हे कोकणचं आहे। इथून पुढे अशाच प्रकारच्या प्रत्येक विषयावरती आंदोलन आमची होत राहणार। त्यात आम्ही पूर्ण काळजी घेणार की नागरिकांना त्रास होऊ नये। झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, कोकणचा हायवे झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, कोकणचा हायवे झालाच पाहिजे, झाला पाहिजे, झाला पाहिजे। वर्षाचा काल अधिक उलटून देखील हा मुंबई गोवा महामार्ग आहे तो अजून पूर्ण झालेला नाही आहे। आपण पाहत आहे की या ठिकाणी मनसेकडून आता कोकण जागर यात्रा जी आहे त्याचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या यात्रेला आज या ठिकाणी सुरुवात देखील झालेली आहे। मनसेचे वरिष्ठ नेते आहेत, त्यांच्यावरती ही संपूर्ण जबाबदारी आहे ती देण्यात आलेली आहे। आपण पाहू शकता आज मी या ठिकाणी उभा आहे, ज्या ठिकाणी या जागर यात्रेची जी सांगता आहे ते मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे ते या ठिकाणी या कोकणवासियांना याच कोलाड या ठिकाणी मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणावर संबोधित करणार आहेत। आपण पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी मनसेकडून पूर्ण जय्यत तयारी करण्यात आलेली आहे। हेच ते स्टेज आहे ज्या ठिकाणी हा व्यासपीठ आहे, ज्या ठिकाणी मनसेचे राज ठाकरे आहेत ते या ठिकाणी त्यांचं मार्गदर्शन आहे ते या ठिकाणी या संपूर्ण कोकणवासियांना जे आहेत ते या ठिकाणी संबोधित आहेत। आपण पाहणार आहोत की या ठिकाणी
विरोधकांवरती कशा पद्धतीने राजसाहेब ठाकरे हल्लाबोल करतील हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपण पाहू शकता ठिकठिकाणी या ठिकाणी कोकण जागर यात्रेचे जे फलक आहेत, जे बॅनर आहेत, ते मनसेकडून लावण्यात आलेले आहेत. या ठिकाणी अमित ठाकरे हे सुद्धा या ठिकाणी रस्त्यावरती उतरून संपूर्ण कोकणवासियांना या रस्त्याविषयी जागरूक करण्याचं काम जे आहे ते सुद्धा या ठिकाणी करणार आहेत. या ठिकाणी सायंकाळी 6च्या सुमारास या ठिकाणी राजसाहेब ठाकरे येऊन या कोलाड नाक्यावरती त्यांची एक प्रचंड अशी सभा होणार आहे. कॅमेरा पर्सन ओमकारसह मी रुपेश राठाडे, कोकण 7, रायगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.